आज आपण बनवणार आहोत ग्रीन कबाब्स किंवा हराभरा कबाब चिकनचे घरगुती पद्धतीने। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। सगळ्यात प्रथम आपण घेतलं आहे अर्धा किलो चिकन। हे आपण बोनलेस पण घेऊ शकतो, पण मी तर मिक्स घेतलाय। ह्याच्यामध्ये बघा हे लेग पीस सुद्धा घेतले असे, तर त्याला असे चीर पाडून घेतलेत। तर हे अर्धा किलो चिकन आहे। त्यानंतर हे एक लिंबू, ह्यासाठी मी पूर्ण एक अख्खा लिंबाचा रस घालणार आहे। आपण यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे आंबट घालू शकतो, पण कारण काही वेळा लोक कसं वरून सुद्धा लिंबू पिळतात, पण आम्हाला थोडंसं तरी चांगली चव लागते आणि चांगलं मुरलं जातं, म्हणून मी पूर्ण अख्खा लिंबाचा रस घालणार आहे। त्यानंतर हे आहे दही। हे मी थोडंसंच नाही, किती असेल एक 2-3 टेबलस्पून दही आहे। हे पूर्ण दही मी अर्धा पाऊण तास गाळणीवर ठेवलेलं, त्यामुळे यातलं पाणी बरंचसं निघून गेलंय। घट्टसर दही आहे। त्यानंतर हळदपूड, मीठ, हा आहे आपला गरम मसाला घरात बनवलेला, जिरेपूड, त्यानंतर ही आहे काळी मिरी पूड, हे आहे चाट मसाला आणि हे आहे काळं मीठ। त्यानंतर ही आहे मूठभर कोथिंबीर, आपल्या आवडीप्रमाणे, म्हणजे आपण आपल्याला अंदाज येतो ना की पूर्ण चिकनला केवढी पेस्ट लागेल, त्या अंदाजाने घेतलेली आहे। 1 मूठ कोथिंबीर, तसंच 1 मूठ पूर्णपणे पुदिन्याची पानं आहेत आणि ह्या 6-7 मिरच्या। हे म्हणजे आपण दुसरं काहीच तिखट घालणार नाही आहोत, त्यामुळे मिरच्या व्यवस्थित घ्यायच्या आपल्या तिखट आवडीप्रमाणे। तर एवढ्या मिरच्या। आता मी तुम्हाला दाखवते मॅरिनेट कसं करायचं। आपण पहिला मॅरिनेशन करणार आहोत, त्यासाठी हे बाकी सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या मी बाजूला ठेवल्या आहेत। फक्त आपल्याला चिकन, मीठ, हळद आणि लिंबू, लिंबाचा रस काढून आपण एवढंच फक्त मॅरिनेशनसाठी ठेवूया। सगळ्यात आधी मी लिंबाचा रस घालते, म्हणजे आपण आधी लिंबू आणि मीठ असं आधी लावून ठेवलं ना तर चिकनला चांगलं लागतं व्यवस्थित अगदी। त्यामुळे सगळ्यात पहिलं चिकन साफ केलं स्वच्छ धुवून की लगेच आपण लिंबाचा रस घालायचा आणि मीठ घालायचं। लिंबाचा रस घातलाय, आता मी याच्यामध्ये मीठ घालते। 1 चमचा मीठ घातलाय आणि थोडीशी अर्धा चमचा हळद। आपण कधी पण नॉनव्हेजची रेसिपी करतो त्यावेळी त्याला सुरुवातीला थोडीशी हळद लावून घ्यायची आणि हे व्यवस्थित चिकनला लावून घेऊया। आता लॉकडाऊनमुळे आपण बाहेरून हॉटेलमध्ये जाऊन खाणं किंवा बाहेरून ऑर्डर करणं पॉसिबल नाहीये, त्यावेळेला आपण हा एकदम सोपा आणि इतका छान लागतो, अगदी लहान मुलांपासून सगळ्या मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडतात हे कबाब आणि करायला अगदी सोपे। आपलं हे सगळं साहित्य आहे ते आपल्या घरात असतंच। आता हे आपण व्यवस्थित लावलेलं आहे ह्याला। आता मी बाकीचं जे मॅरिनेशन आहे ते आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, ती मी दाखवते कसं करायचं ते, तोपर्यंत आपण हे बाजूला ठेवून देऊया। आता आपण आपल्याला हे जे ग्रीन चटणी बनवणार आहोत त्यासाठी आपण काय करायचं ते दाखवते। सगळ्यात पहिले आपण ज्या मिरच्या घेतल्या त्याचे देठ काढून घेते। हवी मिरच्या, त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर खूप सारी, हे आपण मिक्सरला लावून घेऊया। त्याची मी पेस्ट करून घेते। मगाशी गडबडीमध्ये मी तुम्हाला हे मेन जो महत्वाचा आपला साहित्यामधला प्रकार आहे तो सांगायलाच विसरले, ते म्हणजे लसूण आणि आलं। हे मी एक अख्खा कांदा घेतलेला लसूणचा, म्हणजे जवळजवळ 15 पाकळ्या आहेत आणि हे 1-1.5 इंच आलं। आपण ह्याच्याऐवजी आलं लसूण पेस्ट पण घालू शकतो, पण मी आता हे आपण करतो तर ताजं म्हणून मी आलं लसूण आताच म्हणजे लगेचच घेतलं। खरं म्हणजे गडबडीत कसं होतं, विसरायला होतं साहित्य गोळा करून सगळं टाकण्यासाठी, आणि आता योगेश पण थोडासा त्याचा ऑफिसचा कॉल आहे त्यामुळे तो बिझी आहे, रिशूट करणं काही पॉसिबल नव्हतं, म्हणून मी तुम्हाला हे आताच दाखवते। आय होप तुम्ही समजून घ्याल। तर मी हे मगाशी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर असं थोडंसं वाटून घेतला, त्याच्यामध्ये आलं लसूण घालते, हे पण जरासं फिरवून घेते मिक्सरला।
आता हे बघा मी असं हे वाटून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण जे बाकीचे मसाले आणि दही हे सगळं आपण घालणार आहोत. तर त्यासाठी जे हे मी दही घेतलं हे जवळजवळ 2 मोठे टेबलस्पून दही आहे. हे दही. आता बाकीचे मसाले घालूया. सगळ्यात पहिली ही जिरे पावडर ही मी 1 चमचा भरून घालते. त्यानंतर हा आपला गरम मसाला जो घरी बनवलेला आहे तो एक अर्धा चमचा. त्यानंतर काळी मिरी पूड आहे ती 1 छोटा चमचा. त्यानंतर चाट मसाला 1 चमचा आणि हे काळं मीठ चवीप्रमाणे. आता हे सगळं मी मिक्सरमध्ये परत फिरवून घेणार आहे. याची पण बारीक पेस्ट बनवायची आहे. यामध्ये मी जरा सुद्धा पाणी घातलं नाहीये. जे दही आहे त्याच्यातच आपल्याला हे व्यवस्थित पूर्णपणे वाटून घ्यायचं आहे. कारण जर पाणी घातलं ना तर आपल्याला आपण जेव्हा चिकनला लावणार तर चिकनला परत पाणी सुटणार आणि ते खूप मग पातळ होतं आणि मग कबाब फ्राय करायला कठीण जातात. म्हणून हे पाणी न घालता आता हे मी वाटून घेते. हे बघा आपली आता ही ग्रीन पेस्ट तयार झालेली आहे. खूप मस्त कलर आलाय. आता आपण ही सगळी पेस्ट आपल्या चिकन मध्ये घालूया आणि व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया. आता आपल्याला हे सगळं पेस्ट वगैरे करेपर्यंत आपली 10-15 मिनिटं गेली. त्याच्यामध्ये आपलं हे जे चिकन आहे ते चांगलं मॅरिनेट झालंय. आता आपण पेस्ट घालूया. व्यवस्थित पुसून घ्यायची. पण ह्यामध्ये पाणी घालून आपण घ्यायचं नाही, असंच पुसून घ्यायचं. आता आपल्याला असं वाटेल की हे एवढं जे पुसून घेत नाही. मग आता हे मिक्सरच्या भांड्याला लागलेला हा जो मसाला आहे, कारण आम्हाला घरामध्ये आईने शिकवलेला आहे की आपण व्यवस्थित भांडं धुवून ते आपण ग्रेव्हीमध्ये घालतो. मग हे फुकट जाणार नाही. आता मी जो बिर्याणीचा राईस बनवणार आहे म्हणजे आपला कुकरमध्ये डायरेक्ट चिकन पुलाव सारखं बनवणार आहे, त्यामध्ये मी हे पाणी घालणार. म्हणजे हा काय माझा मसाला फुकट नाही जाणार. मी बाजूला ठेवते. हे व्यवस्थित मॅरिनेट करून घेते. पण याच्यामध्ये अजिबात पाणी घातलं नव्हतं तरी सुद्धा चिकनचं पाणी, चिकनने मीठ लावल्यावर पाणी सोडल्यामुळे हे असं व्यवस्थित चांगलं ह्याच्यामध्ये ग्रेव्ही झाली याची. याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं राहिलं ते म्हणजे आता आपण हे मॅरिनेशनला चिकन ठेवतोय ना त्याच्यामध्ये त्यावेळेलाच थोडंसं तेल घालून ठेवायचं. चिकन आपलं छान दही वगैरे असले नरम राहतच, पण तेल घातल्यामुळे व्यवस्थित नरम राहतं आणि फ्राय करताना आपल्याला कमी तेल लागतं. आणि थोडंसं तेल घेते. अगदी एवढंच तेल घेतलं ते ह्याला व्यवस्थित लावून घेते. कधीतरी आपल्याला असं गोंधळ होतो की आपलं मीठ बरोबर लागलंय की नाही, कारण आपण काळं मीठ पण घातलंय. मग अशा वेळेला ही जी ग्रेव्ही झाली ती साईडची घेऊन थोडंसं टेस्ट करून बघायची आणि मग त्याप्रमाणे आपल्याला मीठ कसं हवंय, कमी जास्त झालं असेल ते घालायचं. आता हे मी मॅरिनेशन फ्रीजमध्ये ठेवून देणार. आपण जितकं जास्त वेळ मॅरिनेट करू ना तितकं चांगलं. म्हणजे कमीत कमी अर्धा तास तरी करायला हवं. किंवा आपण समजा रविवारी आपल्याला जेवण काहीतरी बेत असेल तर आपण शनिवारी सुद्धा संध्याकाळी जर हे आपण मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते खूपच छान लागेल. आणि पटकन काढून आपण जसं जे आपण बाहेरून आणतो रेडीमेड जे पीसेस आणतो तसंच लगेच आपण फक्त हे फ्राय करायचं आणि त्याला एक स्मोक द्यायचा, म्हणजे हे खूप छान लागतं. तर आता मी हे अजून बराच वेळ 1 तासभर आहे मला जेवणासाठी, तोपर्यंत मी हे मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवून देते. आता आपण हे हळूहळू पीसेस घालून घेऊया. पूर्ण मसाल्याने चांगले घोळवून घ्यायचं. अशा काय सगळे लावून घेऊया. गॅस आपला मीडियमवरच ठेवायचा, अगदी कमी नाही करायचा. आणि ते सगळे चांगले एका साईडने चांगले भाजले जायला पाहिजे. आता हे मसाल्याच्यावर लावून घेते मी.
याच्यावर मी झाकण ठेवलं म्हणजे आपले जरा पटकन शिजतील. 1-2 मिनिटांमध्ये आपण ते परतून घेऊया. आता आपण आपले कबाब परतून घेऊया. सावकाश करते म्हणजे मसाला सगळा व्हायला हवा. छान कलर आला. अगदी सावकाशपणे करायचं. घाई केलं तर सगळा जो मसाला आहे तो सगळा खाली पडून जातो. आता थोडा अजून ह्या साईडने 5 मिनिटं फ्राय झाले ना तर आपण व्यवस्थित सगळ्या साईडने पूर्णपणे फ्राय करून घेऊया. मग आपले कबाब पण तयार आहेत. आता आपण आपले जे कबाब आहेत ते चांगले थोडेसे फिरवून घेऊया. ज्या साईडने शिजले चांगले फ्राय झाले नाही ती साईड खाली करून घेऊया. असा हा जो जळलेला मसाला आहे तो आपण काढून टाकूया. तो साईडला का नाहीतर मग सगळेच आणखीन जळतील. आणि आता आपले हे चांगले बऱ्यापैकी फ्राय झालेले आहेत पण ते चांगले सुकू देत. तोपर्यंत मी बाकीचे जे आता अजून आहेत ना ते आपण पुढे लावून घेतो. आपण हे पण फ्राय करून घेऊया. जे आपले पीस तयार झालेले आहेत ते छोटे बोनलेस पीस आहेत ते काय लवकर होतात. आपण काढून घेऊया. बघा छान फ्राय झाले. हे बघा आता आपले ग्रीन कबाब किंवा हराभरा चिकन हरे कबाब रेडी आहेत. आता आपण ह्यावर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं हे घातलं की आपले ग्रीन कबाब रेडी. ही तुम्ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. थँक्यू.